नमस्कार, काहीतरी शिस्तेमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण बनवणार आहोत आळूची वडी। त्यासाठी आपण ही आळूची पानं घेतलेली आहेत। ही स्वच्छ धुवून ह्याच्या शिरा वगैरे काढून मी हा ठेवलेले आहेत। आता आपण आळू वडीसाठी लागणारे साहित्य बघू। तर हे बेसन घेतलेले आहे 2 वाट्या आणि 2 छोटे छोटे चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। थोडेसे तीळ घेतलेले आहेत पांढरे। आता आपण आळू वडीचे हे मिश्रण तयार करून घेऊया। आता आपण यामध्ये 1 चमचा हळद टाकून घेऊया। आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ। आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊ। आता आपण यामध्ये हे मिरचीचं वाटण टाकून घेऊया। मिरची आणि लसणाचं वाटण आहे हे। त्यात आपण यामध्ये चवीनुसार टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया। आता आपण यामध्ये हा अर्धा लिंबू पिळून घेऊया। त्यात तुम्ही चिंचेचं कोळही टाकू शकता। आता आपण थोडं थोडं पाणी टाकत हे मिश्रण मळून घ्यायचंय। जास्त पातळ नाही करायचं, घट्टच ठेवायचं। आता आपण पातेल्यामध्ये इथं पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि हा पिळलेला लिंबू यामध्ये आपण टाकून देऊ, म्हणजे आपलं पातेलं काळंही नाही होणार आणि या पानांना जर खास असेल तर वाफेने ती खास पण जाईल। आपण आधी लिंबू पिळलेला आहे। आता आपण हे मिश्रण पानांना लावून घेऊ। त्याच्यावर आपण दुसरं पान ठेवूया। आता हे पान हे असं ठेवायचं आणि ह्याला यात आपण पीठ लावून घेऊया। तिसरं पान आपण परत असं ठेवायचं आणि पीठ लावायचं। आता चौथं पान आपण ठेवूया। एका वेळेस आपण 4 पानं घेणार आहोत। आता आपण याची अशी गुंडाळी करून घेऊया। आणि आता ही गुंडाळी आपण चाळणीमध्ये ठेवून टाकू। अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पानांनाही लावून घेऊ आणि त्याच्या गुंडाळ्या करून घेऊ। आता आपण ह्या वड्या 20 ते 25 मिनिटं चांगल्या शिजवून घेऊया। आता आपण बघूया वड्या शिजल्यात का। वड्या शिजल्यात आपल्या चांगल्या। आता आपण ह्या थंड करून घेऊया। तर आपल्या आळू वड्या थंड झालेल्या आहेत आणि त्याला आता मी कापून घेतलेलं आहे। आता आपण ह्या तळून घेऊ। तळण्यासाठी आपण तेल तापायला ठेवलेलं आहे। चेक करू तेल तापले का आपलं। तेल तापले आपलं चांगलं। आता आपण वड्या तळून आपण वड्या तेलात सोडू। आपल्या वड्या चांगल्या खरपूस तळून झालेल्या आहेत। आता आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया।
तर तयार आहेत आपल्या आळू वड्या, बघू शकता तुम्ही. एकदम छान क्रिस्पी झाल्यात, एकदम आतपर्यंत तळल्या गेल्यात त्या. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खा आणि कशा झाल्या ते सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.